रक्षाबंधन पर्व भारत में बड़े उत्साह और भाव से मनाया जाता है। पूरे भारत में इस दिन समा देखने लायक होता है, और क्यों ना हो, यही तो एक ऐसा विशेष दिन होता है जो भाई बहनों के लिए बना है। रक्षाबंधन के ऐतिहासिक और धार्मिक महत्व की वजह से ही यह दिन इतना महत्वपूर्ण होता है। रक्षाबंधन पर बहनें भाई की कलाई पर राखी बांधती है और उनका तिलक करती है, उनसे अपनी रक्षा का संकल्प लेती है, और भाई अपनी बहन को भेंट के रूप में कुछ ना कुछ उपहार जरूर देता है। रक्षाबंधन पर्व पर भारतीय जनता पार्टी की ओर से केंद्रीय राज्य मंत्री श्री हंसराज अहीर ने गांव-गांव जाकर रक्षाबंधन कार्यक्रम लेकर गांव वासियों को सुरक्षा बीमा योजना का लाभ देने का संकल्प किया। उसी दिन से विविध गांवों में रक्षाबंधन कार्यक्रम मनाया जा रहा है। 9 सितंबर को ज्योति तालुका के ग्राम पंचायत भवन में प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना तथा रक्षाबंधन समारोह का आयोजन किया गया। कार्यक्रम में केंद्रीय रसायन व उर्वरक राज्य मंत्री श्री हंसराज अहीर, राजूरा विधायक एडवोकेट संजय धोटे, राजूरा विधानसभा प्रमुख खुशाल बुंडे, अरुण मस्की, राजू घरोटे, श्यामराव गेडाम, पृथ्वीराज चौहान आदि मान्यवरों की उपस्थिति रही। कार्यक्रम में गांववासी बड़ी संख्या में शामिल हुए थे। कार्यक्रम में सभी बहनों ने केंद्रीय रसायन व उर्वरक राज्य मंत्री श्री हंसराज अहीर इनकी कलाई पर राखी बांधकर कार्यक्रम की शुरुआत की। उपस्थित सभी मान्यवरों के कलाई पर राखी बांधी गई। पश्चात केंद्रीय रसायन व उर्वरक राज्य मंत्री श्री हंसराज अहीर सहित उपस्थित मान्यवरों का पुष्पमाला से स्वागत कर उन्हें सम्मानित किया गया। जिस प्रकार रक्षाबंधन पर्व पर भाई बहन को भेंट के रूप में उपहार देता है, वैसे ही केंद्रीय राज्य मंत्री हंसराज अहीर ने कार्यक्रम में उपस्थित सभी बहनों को सुरक्षा बीमा योजना का लाभ लेने का अवसर उपहार के रूप में दिया। कार्यक्रम दौरान उपस्थित मान्यवरों ने सुरक्षा बीमा योजना संबंधित जानकारी देते हुए अपने विचार रखे। पश्चात महिलाओं में सुरक्षा बीमा योजना फॉर्म वितरण किए गए। महिलाओं ने बड़ी संख्या में शामिल होकर इस योजना का लाभ लिया। आपल्या गावातल्या गरीब बहिणीची आठवण आहे, आणि म्हणून आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी सांगितलं की राखीबंधन ते दरवर्षी करतात। तुम्ही जाऊन गोडधोडे खाणता, बहीण येते तुमच्या घरे, तू राखी बांधते, तुम्ही ओवाळणी टाकत असाल, परंतु यावेळेसची ओवाळणी हे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीजींनी सांगितलं की तसं नाही, आमची गावातली महिला असुरक्षित आहे, त्या महिलेचं तिला कोणतंही संरक्षण नाही, आणि तिला जर तिच्या मागे जर काही घातपात घडला, काही झालं, ऍक्सिडेंट झाला किंवा अपघात झाला, आणि बाई जर मरून गेली तर तिच्या मुलाबाळांना संरक्षण म्हणून काही राहणार नाही, आणि म्हणून त्यांनी या महिलांच्या 2 लाख रुपयाचा विमा उतरवण्याची ओवाळणी तुम्ही भारतीय जनता पक्षातर्फे नेते मंडळीनं आमच्या महिला भगिनींना द्या असं सांगितलं। आजपर्यंत कोणत्याही पंतप्रधानानं ही गोष्ट सांगितली नाही। मी मागच्या वेळेला 1 महिन्यापूर्वी आमच्या इथे वडगावमध्ये वीज पडली, आणि वीज पडल्यानंतर एका वेळी वीज पडल्यावर त्या शेतात काम करणारे 6 माणसं एका कुटुंबातल्या, 4 माणसं एकाच कुटुंबातले होते, गरीब आदिवासी वर्गातले माणसं, आणि त्या झोपडीत 6 माणसं एका वेळेला मरण पावले वीज पडल्यामुळे। आम्ही जेव्हा अरुण मस्की आमचे सगळे सहकारी जेव्हा त्यांच्या घरी भेटायला गेलो, पाहायला गेलो, तिथे गरीब शेतात काम करणारे मजूर माणसं होते, आणि आम्ही त्यांना विचारलं की यांचा काही कोणता विमा आहे का, अजून काही कोणत्या योजना यांनी घेतल्या आहे का, त्यांचा कोणताही कागद असा भरलेला नव्हता, आणि तेच जर जनधन योजनेचा किंवा कोणत्याही अटल पेन्शन योजना किंवा कोणती योजनेचा जर एखादा फॉर्म त्यांचा असता तर त्या लोकांना ताबडतोब त्याचे पैसे मिळाले असते, 1 लाख रुपये त्यांच्या हातात मिळाले असते, परंतु त्या कुटुंबाकडे अशी अवस्था होती की आम्ही पाहिले की त्यांचं अंत्ययात्रा करण्यासाठी त्यांच्या घरी 5 पैसे नव्हते। हे सगळे गावातल्या लोकांनी, आम्ही गेलो, त्यांनी पैसे दिले त्यांना, आणि आमच्या सरकारने, देवेंद्र फडणवीस सरकारने 24 तासाच्या आत वीज पडलेल्या कुटुंबाच्या घरी 4-4 लाख रुपयाचे चेक देऊन दिले। ताबडतोब ज्याच्या घरची दोन म्हणजे उपाशी राहील ते माणसं अशी व्यवस्था राहणार नाही। 24 तासाच्या आत आमचे अधिकारी गेले, आम्ही गेलो, आणि त्यांना 4 लाख रुपयाचा चेक प्रत्येक आदिवासी कुटुंबाच्या घरी जाऊन दिला। त्याच्या घरी खायला अन्न नाही,
कर नाही त्यांना अशी परिस्थिती रस्त्यावर एखादा काम करणारा लोक आमदार ॲडव्होकेट संजय धोत्रेजी सन्मान्य बाजार समिती सभापती राजुराचे श्री अरुण मस्कीजी आणि या तालुक्याचे सन्मान्य अध्यक्ष श्री केशवराव भीमाजी आपले युवा नेते महेश द्रुकते आणि आमच्यासोबत आलेले श्री राजू भरते श्री अशोक सोनी श्री श्यामरावजी गिराम शंकरजी गिराम अंकु शेंगले गोपीनाथ चव्हाणजी माधवरावजी श्री खंडारेजी आणि सर्व उपस्थित बंधू वगैरे हा कार्यक्रम आपण पहिल्यांदा घेत नाही. यापूर्वी आपण असे कार्यक्रम रक्षाबंधनाचे घेतले परंतु यावेळेस तो हटून कार्यक्रम आहे, वेगळा आहे. सरकार बदललं, मी चौथ्यांदा खासदार आहे. आपल्या सर्वांनी मला चारदा खासदार केला होता, तीनदा विरोधामध्ये काम केलं. सत्ता बदलली, प्रधानमंत्री आपले पक्षाचे नरेंद्र मोदीजी आहेत. महाराष्ट्रामध्ये सरकार बदललं, तिथं देवेंद्र फडणवीसजी आहेत. आणि या सत्तेमधला पक्ष या ठिकाणी रक्षाबंधन करतोय. सर्व भगिनीनं आवाहन केलं, एका दिवसात मोठ्या संख्येने आपण आला. खरंच आम्ही तुमचे कर्ज बाजारी आहोत. आमच्या पक्षाकडून पहिल्यांदा उभे राहिले संजय बाबू धोटे आणि जिंकले. तुम्ही त्यांनाही आशीर्वाद दिला, त्यांनाही कर्ज दिलं, मला चारदा कर्ज दिलं. आम्ही फेडलंच नाही, मला माहित आहे. आणि किती किती फेडणं शक्य नाही, परंतु करावं लागेल का ते म्हणजे सर्वात पहिले आपल्या सर्व कुटुंबियांची गरिबी कशी कमी होईल, बेरोजगारी कशी कमी होईल, शेतीला सिंचन वीज उत्पादन वाढ कशी होऊ शकते. ते आर्थिक विकास झाल्याशिवाय देशातील विकास हा खराब होऊ शकत नाही. ही भावना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी मनामध्ये घेऊन आपल्या गरीब लोकांकरता काम करताना फार काळजीनं पावलं पावलं टाकत आहेत. आम्हाला थोडा त्रास आहे विरोधी पक्षाकडून, पण तोही आम्ही मुकाबला करून या जनतेपर्यंत जी मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्याचं आमचं सरकार काम करीत आहे. मी आज मंत्री बनलो, यामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी मला मंत्री बनवून मंडळामध्ये सामील करताना मला पूर्ण जाणीव आहे की तुम्ही सर्वांनी आम्हाला आशीर्वाद दिला नसता आम्ही मंत्री बनू शकलो नसतो. म्हणून येण्यामध्ये थोडा विलंब होत असेल, परंतु मला खरं आपल्या भागातील जनतेचं सेवेच्या रूपातून आम्ही लोकांनी काही आर्थिक विकास करताना आपल्या पोराबाळांना नोकरी देण्याकरता किंवा रोजगार देण्याकरता करता काही व्यवस्था केली पाहिजे असं आम्हाला मनापासून वाटतं. दुर्दैवाने याच्याकडे उद्योग नाही, कारखाने तर नाहीत. अन्य जशी कामामध्ये शक्यता तशी फार कमी दिसते, कारण रेल्वे वगैरेचा विषय असतो. पण शेतीचा विकास करण्यामध्ये आमचा हात आहे, आम्हाला त्यामध्ये जमून जाईल. आमचं सत्ता आहे, हे सर्व करू. आम्ही 5 वर्षाचा कालावधी असतो सत्तेमधला, आणि त्या दरम्यान जर आम्ही या भागातली गरिबी संपवण्यामध्ये काही काम केलं नाही तर आम्ही अपेक्षित करू शकतो याची जाणीव आहे आम्हाला. प्रधानमंत्र्यांनी या देशातील तरुणांना बेरोजगारांना रोजगार देण्याकरता कौशल्य विकास स्किल डेव्हलपमेंटचे कार्यक्रम घेतले. आपल्या युटीमध्ये हा कार्यक्रम आता लवकर सुरू होणार आहे की ज्यामध्ये तरुणांना शाळेच्या महाविद्यालयाच्या शिक्षणाशिवाय काही ना काही रोजगार प्राप्ती करता कुशलता